उभं राहून दोडामागचा पूर्ण परिसर तुम्हाला दिसतो. तो कसं आहे ना, डोंगर आहे आणि थोडेफार बाजार आणि घर पण दिसतं. नमस्कार, मी मनीष सावंत. सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण गझलींचं कोकण या वेब सिरीज थ्रू मालवणी कॉमेडी एपिसोड तुम्हाला देत असतो. आणि कोकण विथ मनीष या प्रोग्राम थ्रू आपण कोकणातील हिरवागार निसर्ग, दैनंदिन जीवन आणि अशाच विविध स्वर्गीय कोकणातील गोष्टी तुमच्यासमोर आणत असतो. तर आज आपण असाच एक एपिसोड आपला होणार आहे, मातीचं घर. कोकणातील मातीचं घर आता जी आहे ती मातीचं घर एकदम कमी कमी होत आहे. सगळेच जण चिरे, कॉन्क्रीटची अशी स्लॅबची घरं वगैरे बांधत आहे, त्यामुळे मातीची घरं तुम्हाला पाहायला दिसत नाही. पण आपण एका अशा आज दोडामागातील गावामध्ये जाणार आहोत, मांगिली गावामध्ये, जे पूर्णपणे निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे आणि दोडामागातील हिल स्टेशन म्हणून ते प्रसिद्ध आहे. मांगिली धबधबा तुम्ही जर ऐकलं असेल तर त्या गावात आपण जाणार आहोत. एक मातीचं सुंदर असं घर आहे, विकासतर्फे आमच्या टीम मेंबरचं नातेवाईकाचं ते घर आहे. तिकडे जाऊन तुम्हाला कसं घर असतं मातीचं, आतमध्ये काय काय प्लॅनिंग असतं, ते घर पूर्ण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासमोर आणणार आहोत. पूर्वी बघा 2-3च माणूस आपले घर स्वतःच्या हाताने बनवायचे, तेव्हा काय मोठं प्लॅनिंग वगैरे. आता जशी खडी आणली जाते, सिमेंट आणलं जातं, मोठमोठे लोखंडी सामान आणून कॉन्क्रीटचं स्लॅबचं घर बांधलं जातं, तेव्हा तसं काही नाही होतं. 2-3 जण मिळून आपलं स्वतःचं घर स्वतः बांधायचे. तर हे घरात आपण जाणार आहोत, पूर्णपणे तुम्हाला आतमध्ये कसं जुनी घरं असतात ते दाखवणार आहोत. आणि ते घर मालक ज्यांनी घर बांधलं त्यांच्यासोबत पण आपण बोलणार आहोत. आता जी आहे घर बांधण्याची, मातीची घर बांधण्याची कला ही लुप्त झालेली आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ करून मातीचं घर कसं असतं, कोकणातलं शांत मातीचं घर, एका सुंदर अशा गावात बसलेलं मातीचं घर, ते आपण आज तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ बघत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. मी जाणार आहे आणि माझ्यासोबत आहेत दररोजच्या प्रमाणे करण आणि विकास. नमस्कार विकास आहे आणि करण आहे. तर ह्यांच्यासोबत आता आपण जातोय मांगिली गावामध्ये. करण काय म्हणतोय? हे आता मांगिली गावात जाताना ही वळणं तुम्हाला दिसत आहेत चांगल्या प्रकारे चढाव, आणि ही वळणं जी आहेत ती मस्त दिसतात. तू मातीच्या घरात कधी राहिला? आमचं पण होतं, आता हल्ली बांधलं आम्ही. कधी असतं? झालं 4-5 वर्ष होणार. तू विकास राहिला कधी मातीच्या? हो, आमचं एक म्हणजे पूर्ण परिवाराचं म्हणजे 25 लोकांचं एक मातीचं घर होतं. चल जाऊया. तर आम्ही आमच्या घरापासून 25 किलोमीटर आता मांगिली फणसवाडी या गावात पोचलो आहोत. इकडे तुम्हाला बघणार तुम्ही नाचणीचं पीक घेतलं जातं आणि नाचणीचं पीक रात्री पक्ष्यांनी किंवा आपल्या प्राण्यांनी खाऊ नये, जंगली प्राण्यांनी, म्हणून तो माळा बांधलेला आहे. आणि तिकडे पुढे घरं आहेत बघ. हा माळा पुढे घर आहे. नमस्कार, मी मनीष सावंत. कोकण विथ मनीष आमच्या प्रोग्राममधील आजचा एपिसोड आहे कोकणातील मातीचं घर. मांगिली फणसवाडी या गावात आपण आहोत आणि दत्ताराम गवस हे यांचं मातीचं सुंदर असं घर आहे, शांत ठिकाणी, निसर्गाच्या ठिकाणी. तर हे घर कसं बांधलं, काय नक्की त्यावेळी त्यांनी वापरलं हे घर बांधताना, हे आपण आज चौकशी करणार आहोत, त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काकू मला सांगा, घर ह्या नक्की कधी बांधला? म्हणजे आता 50 वर्ष माझ्या जन्माच्या आधी बांधला ना. कोणी बांधला? पप्पाने आमच्या. 50 वर्षी घरात झाली? हा. अरे बापरे.
आणि त्यावेळी तुम्ही लहान असताल लहान म्हणजे जन्माच्या आधी त्याच्या जन्म. तर घर कसा बांधला नक्की, म्हणजे काय काय केलं? बुन्यान मारले पहिले, ओके. बुन्यान मारले वर दगड घालून परत मातीने ते भरले. ही माती खैसून आणली तर? माती व्हायचीच काढले. आणि माती म्हणजे चिकट माती कशी केली? हो, म्हणजे ते पाण्यान हे करून ते कालवून ते परत 4 दिवस कुसत दवरायची. तशी माती दवरायची आणि नंतर पारे घाला. हा हा. कितके जणांनी बांधली घर? असले 5 जण गावातले असतात? गावातले. आणि म्हणजे आताची घरा कशी मोठी मोठी बांधतात, त्याका प्लॅन बी असतं, मग त्याका शिमेड हाडा, खडी हाडा, रेती हाडा, चिरे, ह्याचं तसं काय नाही. नाही, हे फक्त माती आणि लाकूड सामान. लाकूड सामानवरती काय काय वापर? नाणं, किंदळ, तिरपळ. आणि वरती ती कौला कवळा एक काळी काय ती खय केलं? खयसून ते एकच आणली खानापर्यंत जुनी अशी गोल गोल ती. आता कशी प्लेन लावतात ती. हे का अशा. आणि आताच्या घरांक 1-2 वर्षांत पेंटिंग करूची लागतं ह्या, तर ह्याचा तसं कसं काय? पेंटिंग ना वरचं फक्त मानगे बदलतो किंवा माशे. आणि ही पेंटिंग आता नवीन नवीन कसं दिसतं रेऊ. हा, तो कधी कधी काढतात तुम्ही? शिगम्याक चतुर्थी कसं काढतो, दिवाळी 1-2 वर्षांनी एकदा ना, वर्षाक एकदा काढतात. हा हा हा. आताची नवीन घरा स्लॅबची आणि त्याच्यात गेल्यावर आणि ह्या घरात तुमका कसं वाटतं? म्हणजे त्याच्यात गरमी आता, ह्याच्यात गरमी नाही ना. शांत एकदम, थंड, काय टेन्शन नाही. आणि दुरुस्ती अजून काय लागतं का? दुरुस्ती हेच सांगतो ना, लाकूड सामान. बाकी पाऱ्याने काय ना. जमिनी पूर्ण जमीन आम्ही करतो वर्ष खणून परत पेटून करतो आणि वरती सारा सारवतो, शेणान सारवून. आता तर आपण पूर्ण घर दाखवू. घर पूर्ण आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. ह्या बांधकाम लाकूड सामान इतके तेव्हाचे मेस, इकडे 3 हे आहेत आणि आताच्या घरांना फक्त एकच असतंय. एकच असतं. जरा वाकून या. ओके. ही लाकडा, ह्यो हॉल म्हणजे मधलं शेण आत्ता काढला. किती माणसं राहतो तुम्ही? आम्ही चौघा या घरात. किचन ये रे, किचन मस्त आहे. ही आजी घराची मालकीन. चूल बघा मस्त पैकी सारवलेली आहे इकडे. अजय विसर जेवण करता? आणि हे सर सामान असं टोप, आपली पाण्याची मडकी वगैरे ठेव मस्त पैकी. इकडे देवारा आहे दाखव. शांतपणे एक बल्ब चालू आहे आणि सगळी मूर्ती, देवाचे फोटोज वगैरे. आणि भिंतीची जाडी बघा, ती जाड आहे. हेच कारण आहे की ह्या घरांना कधीच काय नाही, म्हणजे 50, 60, 70, 80 वर्ष. आताची घरं 10-15 वर्ष टिकताना मुश्किल आहे. ही घरं बघा एकदम भक्कम. अजून इकडे काय आहे? इकडे बाथरूम. हा, बाथरूम वगैरे तिकडे जागा आहे. तर आजचं तुम्ही 2020 मध्ये आम्ही सगळे आलो आहोत आणि कसं सगळीकडे गिरणी झाल्या आहेत. घरात पण घरघंटी, छोटीशी चक्की येते, त्यावर सगळं पीठ काय ते काढावं लागतं. पण ही वन ऑफ द बेस्ट जातं याला बोलतात. आणि याच्यावर गोल फिरून 2 बायका किंवा 1 बायका ते तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ वगैरे काढायचे. त्याला चव जबरदस्त होते. हे जात आहे. अजून काय वापरतात? अजून वापरतात. अजून हे वापरतात इकडे. बाहेरून घर बघे. हा वरांडा म्हणजे लोटा वगैरे म्हणतात. इकडे येऊन जरा बसायचे. आणि हे बघा इकडे तुम्हाला सामान वगैरे ठेवण्यासाठी थोडस जागा इकडे अशी काही पण तुम्ही आतमध्ये ठेवू शकता. हे आर्किटेक्चर बघा तेव्हा पण हे होतं. आतमध्ये घातलेलं आहे मातीत. ओके. हे लाकडी खूट आहे भिंतीमध्ये घातले, ते काहीतरी त्याला लटकवायला अडकवायला वगैरे मस्त पैकी आहे इकडे. सगळे आता मिक्सर वापरतात काहीतरी वाटायला वगैरे. पण ही
पातर आहे दगडाची मस्तपैकी. एक जास्त वेळ लागतो पण मिक्सरापेक्षा एकदम चांगलं असं वाटप तयार होतं. दगड आणि हॉल नंतर हा वरांडा आहे. इकडे पाहुणे वगैरे आले, पुढे गावातले वगैरे आले तर इकडे बसतात. काय बघा का. नंतर हे पायऱ्या मस्तपैकी मोठ्या. हे खांब आहेत, चार खांबावरती उभं राहिले. आणि नंतर हे प्रायमरी अंगण एक आणि अजून एक अंगण आहे. आणि अंगणात मस्तपैकी छोटीशी सुंदर अशी मातीची तुळस. एक पूर्ण राऊंड मारू या घराला. पावसाळ्यात पाण्यामुळे तुम्ही इतर घरं बघतात लिकेज होतात, भिंतीमधून पाणी येतं, उन्हाळ्यामध्ये एकदम जबरदस्त अशी गरमी आतमध्ये होते. पण मातीची घरं जी आहेत ती पावसाळ्यामध्ये तुम्हाला लिकेज होत नाहीत, उन्हाळ्यामध्ये थंडगार राहतात आणि थंडीच्या ऋतूमध्ये जे आहे ते मातीमुळे उबदारपणा जो आहे तो आतमध्ये येतो. अशी मल्टी सीझनल सुटेबल घरं ही मातीची कोकणातील घरं आहेत. आणि हे घर उडायला म्हणजे रस्त्यावर येतं म्हणून. ओके. अजून हे घर कंटिन्यू होतं इकडे असं. आणि किती रूम ते पाडले आणि रूम होते का 2? एक रूम होतो लांबचा. एक लांबच्या लांब बेडरूम होता पण तो कट करावा लागला, टाकावा लागला पुढे. तर हे बघा असे हे दगड जे आहेत ते दगड खाली पायामध्ये घालून नंतर ती माती चिकण माती पाणी घालून ती कुजायला ठेवायचे एक 10-15 दिवस. आणि नंतर घर बांधायला सुरुवात करायची. कौलं बघा ही दोन्ही कौल. तर असं घर आहे. हे कौल हे कौल वरून नको बस. तांदळाच्या बियाचं बसतात ना. बसा पाठ. तर टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याची कोकणातल्या माणसाची पद्धत तुम्ही बघा. ही सिमेंटाची पिशवी आहे आणि सिमेंटाची पिशवीपासून एक गुंतून एक अशी जबरदस्त कडक अशी ही दोरी बनवत आहेत. आणि ही दोरी जी आहे ती काही हिला होणार नाही, कायम ही अशीच राहणार. सिमेंटाची पिशवी आहे. दोरे जे आहे सिमेंटाचे ते एकामेकात गुंतवून ही दोरी काका बनवत आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलं कोकणातील छानपैकी एक मातीचं घर. 50 वर्ष या घराला झालेलं आहे, अजून काही त्याला झालं नाही, एक धक्का पण पोचलेला नाही. आताची घरं तुम्ही बघितलं 15-20 वर्षानंतर डागडुजीला येतात, पूर्ण त्यांना दुरुस्ती करावी लागते. हे घर जे आहे ते आज 50 वर्ष झाली, इकडचीच माती काढून हे घर बांधण्यात आलं. 4-5 जणच माणूस होते. ही कला जी आहे ती कोकणातून सध्या लुप्त झालेली आहे पूर्णपणे. आता कोणाला ती कला माहिती नाही, कशी घर बांधायची, काय काय नक्की करावं लागतं. आता प्रत्येक जणांकडे पैसा आला आहे, त्यामुळे चिरायची स्लॅबची घरं बनवतात. ते वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आणतात, प्लॅनिंग करतात, मोठमोठी सामानं आणून ते घर बनवतात. पण ही जी कला होती घर बांधण्याची स्वतःहून स्वतःच्या हातांनी, ती फार वेगळीच होती आणि ती सध्या कोकणातून लुप्त झालेली आहे. आपण हे घर बघितलं, घरात कसं काय असतं ते सगळं बघितलं. आय होप एपिसोड तुम्हाला आवडला असेल आणि अशीच कोकणातील वेगवेगळे स्वर्गीय कोकणातील एपिसोड तुम्हाला पाहिजे असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी मनीष सावंत हा एपिसोड इकडे संपवतो. धन्यवाद. हा माणूस एका टायमाला 20 वडापाव खाऊ शकतो. 30 येतो हा मोठा अरे भारी ना बाहेर तो सेकंड तर इकडे भांगिली ह्या गावात कर्नाटकातली पोरगी करणला बघितली पाहिजे. क क आणि वा वा इल्ले मॅडम हॉटेल ह्या जर दिसता विसरून सगळा जोपर्यंत नजर जाता बघा तुमची तोपर्यंत सगळा माझा. तोपर्यंत
तिथपर्यंत जोपर्यंत जर तुमची नजर तिथपर्यंत तसा नाही तिथपर्यंत सगळं लोकांचं हा. बाकी सगळं माझा उसून जिथपर्यंत तुमची नजर होता बघा, तिथपर्यंत लोकांचं तिथपर्यंत सगळ्या लोकांचा आणि मधीच काहीतरी आहात घरे बांबर दिसतात माझा. तेव्हा माझा फक्त वाईट आहात. बघा इकडे आता हे नंदेश प्रतीक्षा 2019, पूजा महेंद्र 2014 2, आशू परेश 18. काय फालतूगिरी, लाज वाटली पाहिजे. इकडे निसर्ग देतात तुम्ही, निसर्ग एवढं तुम्हाला चांगलं भरभरून देतं, स्वच्छ हवा पाणी आणि मजा करायला देतं, आणि तुम्ही हे असं प्लॅस्टिक बाटल्या सगळं कचरा विचरा करून जातात ते जातातच. पण हे पण ॲडव्हर्टायझिंग कशा करायला पाहिजे आपल्या प्रेमाची. जर तुम्ही प्रेम करता तर स्वतःच काहीतरी बदल वगैरे करून आणा. असं हे करून काय आहे, तुमची स्वतःची इज्जत घालवताय तुम्ही. असं कोणीही करू नका. कुठे जाता तुम्ही निसर्गात, कुठेही गड किल्ल्यावर किंवा अजून कुठेही फिरायला जाता, निसर्गाला प्लॅस्टिक कचरा वगैरे काही देऊ नका, आणि असं तर मुळीच करू नका. बाय बाय. मीना गौस थँक्यू, आमच्याकडे आलीस, आम्हाला माहिती दिलीस. आणि विकास बाय बाय. बाय बाय. नेक्स्ट सगळे पोरा सांगतात